Jain all of you. Jain sir. Today our new guest is Dr. Dhanasri Jadhav. I welcome Dhanasri to Rashtramata Indira Gandhi Military School. Actually Dhanasri is our ex-student. She is also my student. And now Dhanasri is studying MBBS at Government Medical College, Sambhajinagar. And she is here to give you the information about the NEET, how to prepare yourself for the NEET exam. As I suggested that there will be the career guidance schedule for SPI student. Therefore, we are introducing you with the different sectors. Now, I request our school commandant, Lieutenant Colonel Sanjay Ji Sonone sir, to felicitate Dhanasri by offering a bouquet. We have Dhanasri with us, future doctor. She is undergoing training. But let's understand, getting into a government medical college is not easy nowadays. It is so competitive because last year, if I am not wrong, 20 lakh plus students were competing to get into vacancies of government college. And it is very, very tough now. And this year, the applicants are 22, 23 lakh plus, and it will grow further next year. So what is your aim to understand what are the difficulties she faced while preparing for NEET? What was her success mantra? You can ask questions in the end if you have any, but try and take tips from her because she has already traveled a tough path. And those of you who feel that they have NEET also as an option must take a very, very wise decision about preparation strategy, and whatever tips and points she will tell definitely will help you. I request all of you to interact positively. In the end, ask questions, listen her carefully. Your journey will become much more easy. Once again, I am reminding you, NEET, JEE, both the sectors are very tough. So many lakh students are competing for limited seats. And she is in a government college, that speaks that she prepared well. She earned her seat in a government medical college, and she is the best mentor, guide for you all who also want to join a medical fraternity through NEET. So I request Dhanasri to come down to their level, explain, assuming your 10th, how you were thinking, and before entering into 11th, what was your mind telling you, what mistakes you did, so that they correct that mistakes and they get benefited. Thank you for joining us. I'll hand over to you now. So see here, Dhanasri wants the two-way communication. That she will ask some questions to you, you have to give the answers, and at the end, if you have some doubts, then ask to her. Dhanasri, start. तर मराठी चालते ना सगळ्यांना. तुम्ही मला टॉपिक सांगा, म्हणजे तुम्हाला काय वाटते कॉम्पिटिशन बद्दल, की कसा अभ्यास करायला पाहिजे किंवा काय करायला पाहिजे, तुमच्या ज्या डिफिकल्टीज आहेत त्या मला सांगा, मग मी तुम्हाला सांगते की त्याला कसं कोप अप करायचं म्हणून. एनीवन? क्वेश्चन समज में आहे. अभी आपको नीट का प्रिपरेशन करना है, तो आपको शुरू कहां से कर सकते हैं आप, बराबर है, कहां से शुरुआत करना है, ये भी क्वेश्चंस यहां से भी हम स्टार्ट करेंगे. हाउ टू सगळ्यांना नीटच करायचे का? नाही नाही, सम ऑफ देम नीट करायचे आणि बाकी का नाही, पर्टिक्युलर रीजन आहे का? नाही, देअर आर ऑनलाईन व्ह्युअर्स ऑल्सो, दे विल वॉच दॅट व्हिडिओ. दे आर सम ऑफ देम स्टुडंट्स, दे वॉन्ट टू जॉईन द नीट एक्झाम. You will need exam. Sir, एक आपण रेकॉर्ड करू शकतो का? रेकॉर्ड करू शकतो. हो. लाइव सुद्धा आहे राव. लाइव नाही. रेकॉर्डेड असतो. हो. डोंट वरी. कॅरी ऑन.
सिलेबस ज्यांना जे अदर एक्झाम आहेत तर मग त्यांचा सिलेबस तुम्हाला माहिती आहे का? नाही. नीटचा माहिती आहे? सायन्स. बाकी कोणाला आर्ट्स कॉमर्स वगैरे घ्यायचं आहे का? दुसरं काही? आता मी नीट साठी सांगते. वीस लाख कॉम्पिटिटर असतात तुमच्या सोबत. किती? 20 लाख. त्यातले सिलेक्ट किती होता? 80,000. फक्त 80,000 गव्हर्नमेंट सीट आहे पूर्ण इंडियात. % चान्सेस आहे लागायचे नीटला. खूप टफ एक्झाम आहे, खूपच टफ एक्झाम आहे. तुम्हाला स्टिक टू युअर सिलेबस असणं खूप गरजेचं आहे. मी जे मिस्टेक केली होती, मी रिपीटर आहे, मी फर्स्ट टाइम, आमच्या याच्यात करोना पण झाला होता त्याच्यात, तर म्हणून थोडं हे लॅप्स झालं होतं सिलेबस वगैरे, म्हणून क्रॅक नव्हती झाली. सेकंड टाइम्स फक्त स्टिक टू द सिलेबस राहिल्याने क्रॅक झाली नीट. तर तुमचा जो सिलेबस आहे तो तुम्ही केलाच पाहिजे. म्हणजे आता खूप सारे बुक्स आहेत, तुम्ही किती वाचा, स्टेट बोर्डचं वाचा, एनसीईआरटी वाचा, सगळं वाचा, पण काहीच होत नाही. पण जे मेन जो सिलेबस आहे तुमचा, म्हणजे पर्टिक्युलर जो सिलेबस आहे, आता एनसीईआरटी असते नीटसाठी, पूर्ण एनसीईआरटी फिजिक्सची केमिस्ट्रीची आणि बायोलॉजीची. बायोलॉजीची तर पूर्ण, म्हणजे ती भगवद्गीता आहे नीटसाठी जर म्हटलं तर. बायोलॉजीची एनसीईआरटी भगवद्गीता आहे. तिच्यातला एक एक जो शब्द आहे ना, तो म्हणजे खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. तुम्ही एकदम म्हणजे पेन हातात घे. मी किदा म्हणजे 35 वेळेस तर वाचलीच असेल. दोन बुक्स आहेत 600 पेजेसच्या, 35 वेळा तर वाचलीच असेल. ती एक एक शब्द तुम्हाला आलंच पाहिजे त्याच्यातला, म्हणजे आठवलंच पाहिजे. आणि जे आपले जे हे असतं ना, पेपर डिझाईन जे करतात ना, ती पूर्ण एक सेंटेन्स उचलतात त्याच बुकला. आणि तेच ती म्हणजे द आणि ऑरचा पण डिफरन्स आला नाही पाहिजे. अँड आणि ऑरचा पूर्ण हेच चेंज होऊन जातो लगेच सगळं. अँड आणि ऑरचा डिफरन्स तर माहीत असेल ना, ऑर किंवा असतं आणि अँड किंवा आणि असतं. तर याचा पण तुम्ही जर ऑर आणि अँड पण वाचलं नाही तर तुमचा तिथं लगेच 5 मार्क लगेच कट होऊन जातात. आणि तुम्हाला तर माहिती आहे निगेटिव्ह सिस्टीम मध्ये ना खूप घाण वाट लागते लगे. तुम्ही पण सांगा, म्हणजे मी इंटरॅक्टिव्ह झालं पाहिजे, असं पकाऊ लेक्चर नाही घ्यायचंय मला. तुम्ही सांगा तुम्हाला काय अपेक्षित आहे अजून काय. हे बघ, मी तुला सांगितलंय ना, म्हणजे बघ एक स्टँडर्डाइज बुक्स असतात. स्टँडर्डाइज बुक आता आपल्याला 1 to 10 पर्यंत आपल्याला माहित असतो मॅथ सायन्स कोणत्या विषयी. मॅथ्सला पण आपण त्याला पार्टिशन केलेले. तसेच 11th 12th पण बायोलॉजी आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, तर असे आहेत. तर मग त्याच्या पण स्टँडर्डाइज बुकच वापरायच्या, बाकीच्या वाचायच्याच नाही. ते मग तुम्हाला जर जास्तच नॉलेज पाहिजे असेल, काही काही लोक असतात हुशार की त्यांना जास्त स्टॉप करायचं असतं, मग ते वाचू शकतात. तर तसं आहे की पर्टिक्युलरच फॉलो करायचे बुक्स, बाकीचे वाचायचे नाही. कारण की त्याने आपलं डोकंही खराब होतं आणि मग व्यवस्थित अभ्यास पण होत नाही आणि आपण दुसरंच वाचत बसतो, जे मेन सोडून दुसरंच वाचत बसतो.
केला होता क्लास मी पहिल्यांदा ऑफलाईन लावले होते, पण ते कदाचित कोरोनामुळे बंद पडले होते. मग नंतर मी ऑनलाईन शिफ्ट केलं होतं, तर ऑनलाईन मी PWS फॉलो केलं होतं. थँक्यू. अजून कोणाला काही विचारायचंय? आता ह्या मीन्स रिसेंटली ह्या वर्षी जो नीटचा जो सिलेबस आहे तो डिक्रीज झालेला आहे मोस्ट ऑफ द. मग आता जे मुलं आता एक्झाम्स देतील त्याचे मग हायेस्ट कट ऑफच लागणार. सिलेबस डिक्रीज केलाय अर्थ असा अर्थ होत नाही की इझी झालाय, उलट त्यांनी टफ केलाय. म्हणजे जास्त कॉम्पिटिशन वाढवण्यासाठी ते तुम्हाला चॉकलेट देत आहे. म्हणजे काही जे चॅप्टर आहेत ना त्यांनी जे रिड्यूस केले आहेत ना ते सध्या तुम्हाला गरज नाही म्हणून रिड्यूस केले, आणि मग ते हे होऊ शकतात. मीन्स फ्युचर मध्ये, हा मीन्स जो स्टडीज आपण फ्युचर मध्ये करणार आहे त्याच्यामध्ये. अँड तुम्ही काय प्रिफर करतात, ऑनलाईन की ऑफलाईन? मी ऑनलाईनच प्रिफर केलंय, कारण की ऑफलाईन मध्ये ना थोडा हे होतं, डिस्ट्रॅक्शन पण होते, वेळ पण जातोय, आणि हे पण होते. मीन्स नीट साठी मोस्टली ऑनलाईन स्टडीज केली पाहिजे आणि जास्त प्रिफरन्स ग्रुप स्टडीला दिली पाहिजे की सेल्फ स्टडी? ग्रुप स्टडी तर बिलकुल नाही, अवॉइड ग्रुप स्टडी. एकटच ग्रुप स्टडी होतच नाही, आपण गप्पात मारत बसतो. ग्रुप स्टडी कशी करायची? ग्रुप स्टडी कशी करायची? टॉपिक्स वाटून द्यायचे, टॉपिक्स वाचायचे आणि प्रिपेअर, कम प्रिपेअर फ्रॉम दॅट. मग ते डिस्कस करायचे एकमेकांसोबत. आता मी तर नीटच्या वेळेस हे काही केलं नाही, पण MBBS चालू आहे तर आम्ही असाच अभ्यास करतो. MBBS खूप टफ आहे, म्हणजे खूप सिलेबस खूप जास्त आहे. म्हणजे तुम्ही अख्खं पूर्ण वर्ष जरी तुमच्या आयुष्याचं मृत्यूपर्यंत वाचत गेले तरी संपणार नाही MBBSचं. तर मग जे मेन आहेत पॉईंट, जसे सर्जरीमध्ये किंवा मेडिसिनमध्ये आता पेशंट याचे येतात निमोनिया वगैरे, तर मग काही काही ज्या पर्टिक्युलर केसेस आहेत जे कॉमन आहेत, डेंग्यू मलेरिया निमोनिया, ह्याच वाचाव्या लागतात, असं पर्टिक्युलर नाही. म्हणून मी म्हणते तुम्हाला की जास्त फाफट पसारा वाचण्यात काहीच अर्थ नाही आहे. जे मेन आहे ते स्टिक तुम्ही त्या मेन पॉइंटला स्टिक राहिले पाहिजे. मीन्स तुम्हाला असं वाटतं की 11th 12th जे स्टुडंट स्टडी करतात आणि आफ्टर 12th त्यांना एक्झाम म्हणजे ते देऊ शकतात, फर्स्ट अटेम्प्ट असतो त्यांचा, आणि असं वाटतं का की मीन्स हे कॅपेबल आहे का की फ्रेशर पासून म्हणजे फ्रेशर नीट क्रॅक करू शकतं? हो, खूप जण क्रॅक करतात फ्रेशर्स असं, पण तेव्हा जो आपण जो एक्झाम हॉलच्या वेळेस जातो ना शेवटचे 3 तास महत्वाचे असतात, बाकी काही नाही. पण शेवटच्या 3 तासात कोणी घाबरतं? आता एवढी टफ, आता ती ऑल इंडिया लेवलची एक्झाम आहे, सगळेच घाबरतात तिथं, टेन्शन खूप असतं तिथं, आणि सगळ्यांनाच वाटते की माझा नंबर लागाव किंवा याचा नंबर लागाव म्हणून, तर मग सगळेच हे टेन्शनमध्ये असतात. फ्रेशर पण नीट क्रॅक करतात, पण ते लकीली होतं ज्यांनी सगळा अभ्यास केलेला आहे किंवा जो स्टिक टू द सिलॅबस होता किंवा त्यांनी सगळं फॉलो केलंय जे सिलेबस होता नीटचा, ज्यांनी सगळं टीचर्सच्या DPPs वगैरे प्रॅक्टिस केल्या तेच क्रॅक करू शकतं. असं नाही फ्रेशरच क्रॅक करतात मोस्टली, रिपीटरला थोडं हे म्हणजे रिपीटर जास्त मार्क्स घेतात, सेम सिलेबस असतो, फ्रेशर्सला कमी मार्क्स असतात, पण ॲज कम्पेअर टू द रिपीटरला जास्तच मार्क्स असतात नेहमी. आता बॉईजकडून आले पाहिजे मला क्वेश्चन्स. टॉपिक्स तर सगळेच इम्पॉर्टंट आहे, तरी पण काही लेसन्स असतील ना म्हणजे ते हे बघ हे दिलेलं आहे, सिलेबस डिवाइडेड आहे, म्हणजे चॅप्टर्सचा वेटेज जो आहे ना तो डिवाइडेड आहे. आता बघ ॲनिमल किंगडम जो आहे, ॅनिमल किंगडमला 3 ते 4 प्रश्न येतातच नीट मध्ये, तर मग ॲनिमल किंगडमला जास्त वेटेज आहे. आणि प्लांट किंगडमला थोडंच वेटेज आहे, जास्त नाही आहे. असे चॅप्टर्स आहेत बघ. आणि आफ्टर नीट MBBSचे समजा आता क्लासेस हे होतात आपले फर्स्ट इयर सेकंड इयर, तर किती इयर्स लागतात आपल्याला कशाचे? MBBSचे येईपर्यंत. MBBSचे म्हणजे आता नीट क्रॅक झाल्यानंतर मग MBBS, समजा आता MBBS साठी आपल्याला किती अबो मार्क पाहिजे असतो? ते याच्यावर डिपेंड आहेत ना कॅटेगरी वगैरे, पण जनरली 600 अबाऊ तर लागतात, आणि 600 क्रॅक करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि
नीट मध्ये किती सेमेस्टर्स होतात आपले? आवाज नाही येतो, म्हणजे आपले सेमेस्टर्स किती होतात एक्झाम झाल्यानंतर क्रॅक? MBBS चे का? असं आपलं म्हणजे MBBS चे ना 4.5 वर्ष आहे, त्याच्यात फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड मेजर आणि थर्ड मायनर असे 4 वर्ष आहे. त्याच्यात 1 वर्षाची इंटर्नशिप असते, असं पूर्ण 5 वर्षाचा MBBS कोर्स आहे. आणि आमच्या एक्झाम कशा होत्या, फर्स्ट इंटरनल, सेकंड इंटरनल, प्रिलियम्स आणि युनिव्हर्सिटी. युनिव्हर्सिटी मेन असते, या ते तीन ज्या एक्झाम्स असतात ना ते कॉलेज कंडक्ट करतं, आणि युनिव्हर्सिटी ही पूर्ण आपली जी नाशिकची जी युनिव्हर्सिटी आहे ती कंडक्ट करते. आणि आपला आता फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तिन्हीपैकी एखादा सब्जेक्ट आता पेपरसाठी क्लिअर नाही झाला तर परत आपल्याला तो द्यावा लागतो? हो, सगळं ऑल ओव्हर काउंट होतो मार्क्स. म्हणजे फक्त फिजिक्सच का पूर्ण पेपर तिन्ही पण आहे? हो, तिन्ही पण द्यावा लागतो. ठीक आहे, नेक्स्ट सर. नीट साठी कुठलं बुक, NCERT का 11th? भगवद्गीता आहे, NCERT. तू काहीही म्हण, तू कुठलंही पुस्तक वाच, पण शेवटी प्रश्न NCERT मधूनच येणार आहे. त्याची एक लाईन तुला पाठ. 11th-12th बुक जे तू म्हणतेस ना आता ते स्टेट बोर्डचे, तर स्टेट बोर्ड मध्ये काय वाचायला काही प्रॉब्लेम नाही, पण जे एक्झाम्पल आता अॅनिमल किंगडमचे एक्झाम्पल्स आहेत बघ, एस्केलेमेंथिसचे वगैरे एक्झाम्पल्स आहेत, पण जे एस्केलेमेंथिसचे जे एक्झाम्पल आहे ते तुला NCERT मधलेच पेपरमध्ये, नीटच्या पेपरमध्ये येईल. आणि जर तू याचे पण केले स्टेट बोर्डवाले, मग तुला खूप कन्फ्युजन होईल. मेन कुठले, NCERT मेन? येस. आणि तुला CET द्यायची असेल ना तर मग तू NCERT वर पण देऊ शकते, पण जास्त वाचायचं असेल तर मग स्टेट बोर्ड प्रिफर करू शकते. I want to clear one thing, the all the questions, because it is the all India exam and the question papers is always from NCERT book, therefore give preference to the NCERT books. He baga ghabrayche nahi, confidently sangayche. ओके, यू एक्सप्लेन युअर स्टडी प्लॅन, यू हॅव स्टडी प्लॅन. आता मी कसा स्टडी केला ते सांगते. फर्स्ट नीट जेव्हा होती तेव्हा मी सिन्सिअर तर होतेच आणि कन्सिस्टंट पण होते, तेव्हा 500 अबोव मार्क्स यायचेच कसे तरी, म्हणजे खूप पेपर होतात ना आपले तर मग 500 अबोव तर यायचेच. मग 6 महिने तर क्लास होतात, मग त्याच्यानंतर आमचा आपला करोना आला, सगळे क्लासेस बंद, सगळे मग सगळे आपल्या आपल्या घरी गेले, सगळ्यांनी काय केलं, अभ्यास तर सोडूनच दिला होता 1 वर्ष पूर्ण. मग सॅच्युरेशन येतच, मग एवढ्या कधीच 1 वर्ष झाला अभ्यास नाही केला, पुस्तक नाही पकडलं आणि डायरेक्ट नीटची एक्झाम द्यायची, तरी कसं तरी अभ्यास केला शेवटच्या 3 महिन्यात, दिली भो पहिली नीट, मग त्याच्यात काही क्लिअर झालं नाही. नेक्स्ट अटेम्प्ट केला, म्हणजे छान मार्क्स आले होते फर्स्ट अटेम्प्टला पण थोड्या मार्कांनी हुकलं, म्हणून मी लास्ट राऊंड पर्यंत थांबले होते. पण लास्ट राऊंड जो होता ना तो खूप नीट, नेक्स्ट नीटच्या जवळ होता, म्हणजे नेक्स्ट नीट ही 4 महिन्यावर आली होती आणि लास्ट राऊंड 4 महिन्याच्या आधी होता. तर मग मी काहीच अभ्यास केला नव्हता, की रिपीटचा विषयच नव्हता, माझी इच्छा पण नव्हती रिपीट करायची. पण ते कसं, CET पण दिली होती, CET पर्सेंटेज छान आले होते, कितीतरी 99.81 होते. तर मग CET ऍडमिशन क्लोज झाल्या होत्या पूर्ण, त्या क्लोज झाल्या तर इकडचा पण गेट बंद झाला, इकडचा पण गेट बंद झाला, मग दुसरा काही ऑप्शन उरलाच नाही, शेवटी रिपीटलाच जावं लागलं. पण मग मी काही ऑफलाईन क्लास वगैरे काही लावले नाही, मग मी PW जो यूट्यूबचा चॅनल आहे त्याला प्रिफर दिलं, यूट्यूबचं घेतलं. आणि मग 2 महिन्यानंतर मी त्यांचं सबस्क्राईब केलं होतं, 2500 बॅच होती वाटतं YKN 2.0 ची. तर मग त्यांनी जे जसं केलं होतं पूर्ण, म्हणजे पूर्ण त्यांचे जे शिकवायचे ते पूर्ण लिहायचं, त्यांनी जे क्लासमध्ये घेतलेले एक्झाम्पल तेच रिपीट होता. आणि तुम्ही PW एवढे ब्लाइंडली ट्रस्ट करू शकता ना, त्यांचेच प्रश्न जे मी केले होते तेच नीटमध्ये आले होते असं. आणि ते जे ना ऑल इंडिया कोटा, म्हणजे ऑल इंडियाला शिकवतात ना, PW हे
ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, सगळ्यांना शिकवतं. आणि नीट ही ऑल इंडियाची एक्झाम आहे. अशी आपण इथं ऑफलाईन क्लासेस वगैरे लावतो तर मग ते फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच कॉम्पिटिशन होते. बाकी इंडियाचे पोरं, नॉर्थचे पोरं, साऊथचे पोरं खूप हुशार आहे. आपल्यासारखी कॉम्पिटिशनच नाही आहे तिथं. एकदम टफ लेवलची कॉम्पिटिशन आहे. मग जे प्रेफरन्स तुम्ही चूज करतात की कोणतं कॉलेज क्लास लावायचा किंवा काय घ्यायचं, तर मग ते तुमची जी एक्झाम आहे आणि त्यावर तुम्ही डिपेंड झाले पाहिजे. म्हणजे आता तुमची जर सीईटी एक्झाम आहे, तुमचा फोकस सीईटी आहे, तर तुम्ही महाराष्ट्रात ऑफलाईन क्लास लावू शकता किंवा कोणते युट्यूबचे चॅनल जॉईन करू शकता. पण तुमचा जर फोकस हाय म्हणजे यूपीएससी सारख्या एक्झाम्स आहेत, नीट सारख्या एक्झाम आहे, आयआयटी सारख्या एक्झाम आहे, तर तुम्हाला कॉम्पिट पूर्ण इंडियाशीच करणं आहे, तुम्हाला महाराष्ट्राच्या लोकांशी नाही करणं आहे. तर मग चूज करताना तुम्ही असे प्लॅटफॉर्म शोधले पाहिजे जे पूर्ण इंडियाला तुम्हाला प्रिफरेबल आहे आणि त्या एक्झामला प्रिफरेबल आहे. तर मग मी पीडब्ल्यू घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी जे त्यांचे जे प्रॅक्टिस पेपर होते प्रिव्हियस इयर द मोस्ट म्हणजे की आहे, रिपीट होतातच क्वेश्चन. तुमचे जे 20 मार्क आहे म्हणजे 4 क्वेश्चन जे आहेत ना प्रिव्हियस इयर पासून येतात, 4-5 क्वेश्चन प्रिव्हियस इयरचेच असतात आणि सेम असतात, फक्त व्हॅल्यूज हे असतात. आणि ही जी नीटची एक्झाम आहे ना ती ॲलन आता सगळ्यांना माहितीच असेल. ॲलनचे जे मॉड्यूल्स आहेत जनरली आणि पीडब्ल्यूचे मॉड्यूल्स, सगळ्यांचे मॉड्यूल सेम असतात, असं काही वेगळा फरक नसतो, पण सगळ्यांचे सेम असतात. पण ॲलनमध्ये थोडं सोफिस्टिकेटेड दिलेलं होतं. स्टिक टू द सॉफ्ट म्हणजे सोप्याकडे जाणं आपल्याला प्रिफर करणं पण रॅदर दॅन हार्डवर्क. आपल्याला स्मार्ट वर्क करायचंय, हार्डवर्क करायचं नाही. मग हार्डवर्क काय, एक वाजतोय 8-9 तास आणि 1 वाजतोय 3 तास. 3 तासवाल्याला जास्त मार्क आणि जो 8 तास करतोय त्याला कमी मार्क्स येते. तर असं का होतोय, तर तो स्मार्ट वर्क करतोय ना आपण हार्डवर्क करताय ना. आपण हार्डवर्क केलं ना मग आपलं डोकं खराब होणार आहे, मग नंतर आपल्याला मार्क्स कमी येणार आहे, मग आपण डिप्रेशनमध्ये जाऊ, टेन्शन येईल, आपलं काय होईल, असं तसं खूप विचार येते. मग दुसरा विषय डिस्ट्रॅक्शन तर तुम्हाला होतात. मोबाईल पहिला तर कारण, कोणाचे असतील गर्लफ्रेंड, कोणाचे असतील बॉयफ्रेंड, ते एक वेगळं सीन. कोणाला फिरायला आवडते, कोणाला अभ्यास करायला नाही आवडत. कन्सिस्टंट पाहिजे, डिसिप्लिन पाहिजे. तुम्ही डिसिप्लिन झाले पाहिजे. तुमचं जे हे आहे ना स्टडी म्हणजे कन्सिस्टंट, म्हणजे एक दिवस केला एक दिवस नाही केला असं नाही झालं पाहिजे. तुम्ही कन्सिस्टंट राहिले पाहिजे आणि तुमची प्रोडक्टिव्ह लेवल वाढली पाहिजे रोज तरी रोज. म्हणजे मार्क्स वगैरे तर ठीक आहे, कमी जास्त होत राहतात, पण तुमची जी प्रोडक्टिव्ह लेवल आहे, म्हणजे आज मी एवढे 5 एक्झाम्पल सॉल्व केले तर मी उद्या 10 एक्झाम्पल सॉल्व करेन, असं झालंच पाहिजे. मग ते 10-10, 5-5 वाढत गेले की तुमचे सगळे क्वेश्चन कव्हर होत जाईल. आणि स्टँडर्डाइज बुक घेतलेत ना तर मग तुमचे सगळे क्वेश्चन म्हणजे हे झाले पाहिजे. स्टँडर्डाइज बुकमध्ये जे प्रश्न पेपरमध्ये येतात तेच पेपरमध्ये येतात, जे बुकमध्ये असतात तेच पेपरमध्ये येतात. तर मग तुमचं जी स्टँडर्डाइज बुक घ्याल तुम्ही तर मग त्यालाच फॉलो करायचं. बाकीचे ही याच्यावर हात मारायचा, त्याच्यावर हात मारायचा, इथं हात मारायचा, इकडं पाहायचं, तिकडं पाहायचं, असं नाही करायचं. एकच बुक घ्यायची आणि तीच वाचायची, तीच रिपीटेडली वाचायची. तिची रिव्हिजन म्हणजे 20-30 वेळा झालीच पाहिजे, तेव्हाच कुठेतरी डोक्यात जाईल. एकदा वाचून समजत नाही, दुसऱ्यांदा वाचून पण समजत नाही, कारण की ना सेमी मिडियमच्या किंवा मराठी मिडियमच्या लोकांना ना इंग्लिश हार्ड जाते. आणि नीट ही थोडी ऑल इंडियाची म्हणजे सोफिस्टिकेटेड लँग्वेज नाही आहे नीटची, तर मग ती थोडं मराठी मॅडम आणि सेमीच्या मुलांना थोडं कठीण जाते. तर मग ती थोड्या जास्त वेळेस वाचल्यावर, रट्टा मारल्यावर तेव्हा कुठे ते समजतं आपल्याला. आणि फिजिक्स टफ, सगळ्यांना फिजिक्स टफ जातं. फिजिक्ससाठी तुम्ही ना मला पण टफ जायचं. फिजिक्स म्हणजे डोक्यावरचाच विषय, काय समजत नाही, सगळे एक्झाम्पल वेगळे, सगळे कोणता कन्सेप्ट कुठे लागायला काहीच कळत नाही आपल्याला, काय चाललंय आयुष्यात किंवा काय इथं काय लावायचा, हा कोणता फॉर्म्युला लावायचा, काहीच कळत नाही. तर मग तेव्हा काय करायचं, जे सेम वाले क्वेश्चन आहेत ना, म्हणजे जे पर्टिक्युलर क्वेश्चन वाले आहेत फिजिक्समध्ये, बघ एनएलएममध्ये ना एनएलएममध्ये
किंवा लॉ ऑफ मोशन मध्ये वर्क पॉवर एनर्जी मध्ये यांच्यावर वर्क काढण्यावर जास्त प्रश्न येतात, किंवा ते पेंडुलमवर किंवा पुलीवरचे जास्त क्वेश्चन्स असतात वर्क पॉवर एनर्जी मध्ये. तर मग ते जे मेन मेन क्वेश्चन येतात तेवढेच करत राहायचे, सॉर्ट आउट करत राहायचे, हापटपसाराने वाचत बसायचा, सॉर्ट आउट करत बसायचं सगळं. आणि मग नंतर केमिस्ट्री मध्ये ना आपल्याला असं वाटतं की केमिस्ट्रीची थेरी वगैरे काही वाचायची गरज नाही, पण थेरी वाचावं लागते. आता इनऑर्गॅनिक ऑर्गॅनिक आणि फिजिकल असे तीन पार्ट आहेत केमिस्ट्रीचे. फिजिकल म्हणजे पूर्ण फिजिक्स सारखे, पूर्ण लगे म्हणजे त्याचे फॉर्म्युले असतील, फॉर्म्युले लावायचे आणि ते पूर्ण सॉल्व करायचं एक्झाम्पल. आता इनऑर्गॅनिक मध्ये रिएक्शन असतात, केमिकल रिएक्शन, त्यात पूर्ण रट्टा मारावे लागतात, पूर्ण त्याचं काहीच ऑप्शन नाही, पूर्ण ते वाचा तुम्हाला, त्याच्यात काही दिमाग लावायचं नाही, फक्त रट्टा मारायचा. आणि ऑर्गॅनिक मध्ये ना तुम्हाला ऑर्गॅनिकचे रिएक्शन्स असतात, म्हणजे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. आता कार्बन आणि हायड्रोजन हे ऑर्गॅनिक, पूर्ण ऑर्गॅनिक कार्बन आणि हायड्रोजनच्या रिएक्शन्सवर असतात. तर पूर्ण त्याचे जे रिएक्शन्स असतात, खूप सारे रिएक्शन असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही काय कराल, तर आपल्याला स्मार्ट वर्क करायचं आहे, हार्ड वर्क नाही करायचं आहे. तर स्मार्ट वर्क कसं करशाल तुम्ही, तर मग तुम्ही आता एक अल्केन चॅप्टर आहे, अल्केन चॅप्टरच्या जेवढ्या पण रिएक्शन आहेत मेन मेन वाल्या, ते रिएक्शन लिहायच्या, त्याची जी प्रोसेस आहे म्हणजे ते उत्तर कसं आलं किंवा ती रिएक्शनचं प्रोडक्ट कसं आलं, तर ते लिहायचं. आणि त्याच्या खाली अजून एक एक्झाम्पल लिहून ठेवायचं. आणि ते रोज एकदा तरी, मला सुरुवातीला 3 तास लागले होते पूर्ण रिएक्शन वाचायला अल्केनच्या. मग तो जो मग नंतर मी सेकंड डेला वाचलं तर मला 2 तास लागले, मग थर्ड डेला वाचलं तर 1 तासावर आली. मग असं असं करत मला ना एक जो अल्केनचा चॅप्टर आहे ना तो 5 मिनिटात व्हायचा. म्हणजे नीटच्या ज्या शेवटच्या ज्या क्षणी असतो ना, आपल्याला एवढा सिलेबस कव्हर होत नाही, कारण की 100 चॅप्टर आहे आपल्याजवळ आणि 100 चॅप्टर एका दिवसात वाचून कधीच होत नाही. तर मग आणि वाचायचं तर सगळंच आहे आपल्याला, कारण की पेपर उद्या आहे. तर मग आज काय करायचं, मग हे जे छोटे छोटे आहेत ना, छोटे छोटे जे पूर्ण रिएक्शन एका चार्टवर लिहून घ्यायचे, त्यांचे एक्झाम्पल्स लिहायचे, म्हणजे ते डोळ्या खालून गेले पाहिजे. तुम्ही रोज जर कन्सिस्टन्सीने ते वाचत जाता ना, तुम्हाला तिथं 100% आठवतात की मी हे केलं होतं आणि ही तीच रिएक्शन आहे म्हणून. मी खूपदा केले, छोटे छोटे चार्ट्स बनवायचे, फिजिक्सचे पण फॉर्म्युल्यावर जास्त फोकस करायचा फॉर्म्युले, कारण की आपल्याला कन्सेप्ट तर समजत नाही कधी कधी आणि लावता पण येत नाही. मग काय करतो आपण, फॉर्म्युलेच आपल्याला कधी कधी वाचून टाकतात. आणि मग नंतर आणि फॉर्म्युले पण लिहायचे आणि त्यांना पण वाचत राहायचे, म्हणजे ते लक्षात ठेवायचे. आता तुम्ही एक जर फॉर्म्युला लिहिला असेल तर तो फॉर्म्युला लिहायचा आणि त्याच्या खाली त्याचंच एक्झाम्पल लिहायचं, की म्हणजे त्याच्या खाली तो फॉर्म्युला कसा रिलेट होतो किंवा काय होतं तो लिहायचा. आणि मग नंतर त्याचा मेकॅनिझम वगैरे लिहायचं. आणि असं नाही की फिजिक्समध्ये पूर्णच हे येतात न्यूमरिकल्स वगैरे, थेरी पण येते, तर थेरी पण आपल्याला वाचावं लागते. डोंट स्किप, म्हणजे तुम्हाला एनसीईआरटी वाचणंच आहे. काही काही आता नीटमध्ये प्रिपरेशन करताना ना फिजिक्सची एनसीईआरटी किंवा केमिस्ट्रीची एनसीईआरटी वाचत नाही, पण मी म्हणते तुम्ही वाचून बघा, 2-3 वेळा तरी वाचून बघा, कारण की जे थेरीचे जे क्वेश्चन्स असतात ना फिजिक्स आणि केमिस्ट्री, ते बुकमधूनच येतात. आणि बुकमधले जे क्वेश्चन असतात ते इनबॉक्स वगैरे किंवा मागच्या साईडला वगैरे जे असतात तेच येतं 100%. मी तर तेवढंच करून घेते, मी मागचे बुकमधले क्वेश्चन, मार्क्सचे क्वेश्चन आणि प्रिव्हियस इयर आणि PW ज्या DPPs होत्या ॲलनचं मॉड्यूल, बस एवढंच केलं होतं. मी 4-5च सोर्स होते माझे अभ्यासाचे आणि तेवढ्यावरच नीट क्रॅक केली आणि शेवटच्या 4 महिन्यात नीट क्रॅक केली. असं नाही की, पण मी शेवटच्या जे 4 महिन्यात केली ना ती एकदम टफ केली आहे लगे. मी ना म्हणजे 16 तास एकाच जागेवर बसलेली राहायची पूर्ण शेवट. आता 2 वर्षाचा कोर्स तुम्ही 4 महिन्यात कसा काढू शकतात, थोडंफार तर हे थोडंफार बॅकअप होता मागच्या इयरचा रिपीटर होती म्हणून, तर मग तरी पण 4 महिन्यात कोणी नीट काढू शकत नाही. तुम्हाला कन्सिस्टंट लागावंच लागतं, तुम्हाला 16 तास बसावंच लागेल तेव्हाच कुठं तुमची नीट निघाल. माझ्याजवळ काहीच हे नव्हतं, मी चक्क 16 घंटे लेक्चर पाहिले, 2 महिन्याचे लेक्चर पाहिले, 2 महिन्यात रिव्हिजन केली आणि नीट क्रॅक केली. मला काहीच होप नव्हते माझ्याकडून की माझी नीट क्रॅक होईल, पण स्वतःवर विश्वास होता की मी जेवढं केलंय मी तेवढं
करून दाखवणारच. मग शेवटी केलं आणि क्रॅक झाले मी. आणि मग खूप टफ होता तो जो पिरियड होता, जो खूप अभ्यास करावा लागतो. असं नाही की चार महिन्यात होते, अजून दोन वर्ष आहे आपल्याला, ती ताई म्हटली होती चार महिन्यात होईल तर मग आपण शेवटचे चार महिन्यात करू, असं नाही असतं. तुम्हाला कन्सिस्टंट राहावं लागतं. तुम्हाला पण मी ना त्या प्रेशरमध्ये होती, मी खूप प्रेशरमध्ये होती त्यावेळेस. तर तुम्हाला तो प्रेशर नाही येऊ, तुम्ही ज्या मिस्टेक केल्या त्या तुम्ही नाही करा म्हणून हे सेशन आहे. तर मग तुम्ही अजून विचारू शकता मला की काय कशाबद्दल किंवा हे करायचे. कोणाला काही विचारायचंय? तुमचा रुटीन काय होता, लाईक स्टडी रुटीन? हा, माझा रुटीन जो आहे ना, मी सकाळी उठायची 6 एक, म्हणजे एक तास 20 मिनिटं सायकलिंग करायची. सायकलिंगमुळे ना तुमची जी ब्रेनची पॉवर आहे ना, ती ग्रास्पिंग पॉवर खूप वाढते. आणि त्याच्यामुळे ना तुमची मेमरीमध्ये जे तुम्ही वाचलंय ना ते लवकर स्टोअर व्हायला लागतं. कोणती तरी एक एक्सरसाइज करायची उठल्या, असं काही हे नाही करायचं. हेल्दी खायचं, हेल्दी राहायचं, व्यवस्थित झोप घ्यायची. सकाळी 6 उठायचं, 6 ते 6:30 पर्यंत एक्सरसाइज वगैरे घ्यायची करायची. मग आपला नाश्ता वगैरे करायचा 7 7 बसायचं, 7 बसायला 12 अभ्यास करायचा. स्टिक टू वन सब्जेक्ट. म्हणजे आता तुम्ही जर सकाळी फिजिक्स करायचं, मी तर म्हणते जे हार्ड सब्जेक्ट आहे ना, ज्यांना खूप हे म्हणजे डोक्यात नाही जात, तर मग ते सकाळी करायचं. कारण की सकाळी आपला माइंड जो फ्रेश असतो आणि फ्रेश मध्ये आपल्याला लवकर सुचते की याला काय कसं करायचं. मग 7 ते 12 जो वेळ होता ना त्याचं फिजिक्स करायचं. मग एक तास ब्रेक घ्यायचा किंवा त्याचं जेवण वगैरे किंवा फिरून यायचा. असं सॅच्युरेशन येतं ना खूप खूप वाचल्यावर. मग 1 ते 3 कोणता तरी एक सब्जेक्ट घ्यायचा. आता ऑर्गॅनिक थोडा सोपा चॅप्टर आहे, सोपा हे, पण ज्यांनी रिएक्शन केल्या त्यांनाच तो सोपा जातो, बाकींना खूप अवघड जातो. तर मग तेवढा जो छोटा पार्ट आहे तो 1 ते 3, कारण की 1 ते 3 जो वेळ असतो ना त्याच्यात कोणाला झोप येते किंवा काय होते किंवा असं लुळ्या बांगड्या सारखे करतात सगळे, दिमागच चालत नाही. मग 1 ते 3 तो छोटा जो जिवार आल्यासारखा सब्जेक्ट आहे तो पकडायचा. 3 ते 3 अर्धा तास ब्रेक घ्यायचा, 3 ते 3:30 आणि मग 3:30 ते 6 तुम्हाला दुसरा म्हणजे केमिस्ट्री घ्यायचा. त्याच्यात केमिस्ट्रीमध्ये पण फिजिकल केमिस्ट्री घ्यायचा. फिजिकल केमिस्ट्री झालं किंवा तुम्ही इनऑर्गॅनिक पण घेऊ शकता. वाचण्याचं जे वाचण्याचं काम आहे ना ते इव्हिनिंगमध्ये झालं पाहिजे. इव्हिनिंग पण प्रोडक्टिव्ह असते आपली. आणि मग नंतर 6 ते 7 एक ब्रेक घ्यायचा. 7 ते 9 किंवा 8:30 दुसरा एक सब्जेक्ट घ्यायचा. म्हणजे सब्जेक्ट चेंज करत राहायचे. एका दिवसात मी आजच फिजिक्स करणार आहे असंच नाही झालं पाहिजे. कारण की ना फिजिक्सच केल्यावर ना डोकं कामच करत नाही म्हणून चालत राहायचं. आता जो जेवण झालं 9 ते 1 तुम्ही बायोलॉजीशी स्टिक झाले पाहिजे. म्हणजे ते 9 ते 1 4 झाले. 2 बायो करायचं, बॉटनी करायचं आणि 2 झूलॉजी करायचं. आणि मग नेक्स्ट शेड्यूल दुसऱ्या दिवशी जेवढं झालंय ना तेवढंच. किंवा असं लॅप्स नाही झालं पाहिजे किंवा बॅकलॉग नाही झाला पाहिजे तुमचा की माझं आज हे राहिलंय ते राहिले. बरं, झालं पण असेल तर मग नेक्स्ट डेला तो कव्हर अप कसा करता येईल तर त्याच्यावर जास्त फोकस राहायचं. असं करायचं. अजून कोणाला काही विचारायचं? आणखी आहे कोणाला काही प्रश्न विचारायचे? बॉईजला काही इंटरेस्ट नाही वाटत. दे मोस्टली मोस्ट ऑफ द स्टुडंट्स दे आर हिअर फॉर एनडी अँड सम ऑफ देम फॉर JEE अँड व्हेरी फ्यू स्पेशली. हा, JEE चे पेपर मी पण सॉल्व केलेत नीट साठी. कारण की JEE चे जे पेपर आहेत ना, काही जे क्वेश्चन्स असतात JEE चे ते नीट मध्ये रिपीट होतात. आणि मी जे केलेले होते ना त्यातले पण आले होते. तर मग JEE चे जे तुम्ही देताय JEE वगैरे, तर JEE चा जो सिलेबस आहे, फक्त बॉटनी बायोलॉजी निग्लेक्ट केलं तर सगळा सिलेबस सेम आहे नीटचा आणि IIT. तर मग फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठी मी JEE चे पेपर दिले होते, थोडेफार मॅथ्स निग्लेक्ट केला होता. तर मग तुम्ही PWS फॉलो करा. मला तर वाटते की JEE साठी तुम्ही PWS बेटर आहे. नेट तर आहेच,
पण जेई साठी पण, कारण की मोस्ट ऑफ द क्वेश्चन मी जे सॉल्व केले होते जेईचे, ते जे आम्हाला शिकवले होते नीट मध्ये तेच होते, ते सेम होते. आणि ते तुझं म्हणणं असं आहे की जे मुलं आता नीटची तयारी करत आहेत त्यांनी फिजिक्स आणि केमिस्ट्री करतात, जेईचे पेपर पण द्यावे, सेम सिलेबस आहे. यांना हे पेपर कुठून अवेलेबल होतील? प्रिव्हियस इयर पेपर असतात आणि किंवा आपले जे मॉड्यूल्स वगैरे देतात त्यांना, त्याच्यात सगळे बॅक साईडला सगळे पेपरचे स्वतंत्र क्वेश्चन सेट वगैरे मिळतो का आपल्याला? हो हो, सगळं भेटतं, सगळे सोर्सेस अवेलेबल आहे. आणि कोणाला पैसे घालायचे नसेल तर टेलिग्रामवर सगळं अवेलेबल आहे. टेलिग्राम म्हणजे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे का एखादं? हो, पीडब्ल्यूचे आहेत. पीडब्ल्यूचे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. ओके, पीडब्ल्यू जर तुम्ही रेफर करत असाल तर त्याचं टेलिग्राम चॅनल पण तुम्ही हे करा, रेफर करा, क्वेश्चन पेपर्स वगैरे मिळतात तुम्हाला त्याच्यामध्ये. म्हणजे नीट करता फिजिक्स आणि केमिस्ट्री हे जेईचे क्वेश्चन सॉल्व्ह करा, त्याचं टफनेस आणि ते तुमची प्रिपरेशन होईल त्यामध्ये. आणखी काही कोणाला विचारायचं की क्लास थांबवायचा आता? आणखी आहे तुला, तुझा व्हिडिओ होता ना काही दाखवायचा? The main reason is that due to the physics wala, she is here and she becomes a doctor. Okay, thank you Dhanasri, तू आज आम्हाला या ठिकाणी आमच्या एस पी आय कोर्समध्ये येऊन करिअर गायडन्समध्ये नीटच्या प्रिपरेशन करता कशी तयारी करावी हे आम्हाला सांगितलं, त्याचबरोबर तुझा स्टडी प्लॅन पण सांगितला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ज्यांचं आता लक्ष जे आहे, तुमचं एन डी ए असो, जे डबल ई असो, नीट असो किंवा कुठलंही असो, लक्ष तुमचं मोठं आहे आणि ते प्राप्त करण्याकरता आपल्याला कठीण मेहनत करावी लागेल. आतापर्यंत आपण दहावीला होतो, सिलॅबस सोपी होता, त्यामध्ये आता बोर्डाच्या परीक्षेत आपल्याला मार्क्स पण खूप जास्त मिळतील, पण ते मार्क्स बघून तुम्ही हरकून जायचं नाही, पाय जमिनीवरती ठेवायचे. दहावीमध्ये 90% मिळाले म्हणजे आपल्याला आपण काही खूप जास्त अचीवमेंट आहे आपली ती नाही. खरी तुमची तयारी आता 11वी आणि 12वीपासून सुरू होईल. ॲक्च्युली जेव्हा तुम्ही 11वी 12वीचा सिलेबस बघाल, जेव्हा तुम्ही तयारी करायला लागाल, त्यावेळेला कळेल तुम्हाला की आपलं पोटेन्शियल काय आहे. आणि आपली जी आता लढाई आहे ती आपल्या क्लासपुरती मर्यादित नाही, ही आपली लढाई आता पूर्ण भारतामधल्या विद्यार्थ्यांसोबत आहे. थँक्यू धनश्री, थँक्स वन्स अगेन, अँड विश यू अ बेस्ट ऑफ लक फॉर युअर ब्राईट फ्युचर. थँक्यू.